आणि नमस्कार मित्रांनो. तर हा लेह लडाख जाण्याच्या रोडचा आणखी एक व्हिडिओ 2008-9-10मध्ये ह्याच ठिकाणी आम्ही राहायचो. आणि 2008 ते 10 आणि आता 22 तर भरपूर खूप काही चेंजेस. पहिलं इथं छोटेसे हॉटेल वगैरे होते, इथं फक्त टेंट वगैरे लागायचे. आता ते परमनंटली यांनी असं स्वतःचे बिल्डिंग टाईप छोटे छोटे घरं उभे केलेत. पहिले इथं फक्त टेंट वगैरे होते. आणि ही समोर जी चढाई आहे ही पांग, इथून पुढं वरती गेल्यानंतर एक पूर्ण असं मोकळं मैदान लागतं, चोहा मैदान. तर आता म्हटलं इथं जुनी आठवण म्हणून एक व्हिडिओ बनवूया. आणि त्यावेळेस काय व्हिडिओचा फोन वगैरे काही नव्हतं. त्याच्यावेळेस स्टार्टिंगला आलो त्यावेळेस असं काही फोन वगैरे नव्हतं किंवा इथं टावर वगैरे नव्हतं. इथं आत्ता सध्याला जिओचा फोनही चालतो. जिओचं इथं समोर टावर लागलेला आहे आणि खूप जास्त म्हणजे इम्प्रूव्ह झालं आहे. म्हणजे इथं पहिलं काही नव्हतं, इथं फक्त 2 टेंट लागायचे. तर इथं आता चांगली बिल्डिंग वगैरे झालेली आहे. आणि इथं खालीही हे बड रोड ऑर्गनायझेशनचं डेट बोलतात. इथं जे पण ट्रेडमॅन वगैरे वर्कर वगैरे असतात ते दिवसा काम करून संध्याकाळी येऊन परत राहतो. आम्ही पण इथंच हे ब्ल्यू कलरचं जे हट दिसतं आहे त्यामध्ये राहायचो. तर आता खूप दिवसानंतर आल्यानंतर जुनी आठवण ताजी झाली. रोड आहे तसाच आहे, फक्त इथं जे असे छोटे छोटे हट होते ते पूर्णतः परमनंट घरासारखे बनलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे पहा. एकदम वेदर आपल्या इकडं एकदम असं क्लिअर कधी दिसणार नाही, असं एकदम सुंदर असं वातावरण. आणि परत एकदा हा व्हिडिओ मी आमच्या मॅडमच्या चॅनलवरती टाकेल, मराठी यूट्यूबर्सवरना. तर असाच सपोर्ट करत राहा आणि आमच्या चॅनलला कमेंट करत राहा. तर